पंचामृता के सारे प्रोडक्ट्स जो खाने में पौष्टिक तत्व की कमी को भर देते हैं। आई सर्टिफाइड, वेयर फूड इज फोर्टिफाइड। Co-sponsored by Goa Aqua World. आजच्या भागात आम्ही असा मॅचचा वडा वाचतो हांगासर. प्रसाद तुझो टाइम सुरू जाता आता. प्रसाद बरा घातला अटायर तुवें. तुका कशें आवडटा धार्मीक हितून? होय होय खूप आवडतं. येता खूप उत्सव असता ना? असता तू येता सगळ्या उत्सवाक? हय. घरी घरी येल्लो घरी वारी घरी वारी वारी आउट. पंचामृता बासमती राइस प्रेजेंट जरा हटके सीजन 2.